नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला नक्या कशा भाजायच्या आणि कशा साफ करायचे त्याचे मी दोन प्रकार तुम्हाला मी दाखवणार आहे। तर ह्या एका बोकडाचे मी पाय आणलेले आहेत। गॅस चालू केलाय, गॅसवर बघा हे असे ठेवायचे, म्हणजे त्याला केस भरपूर असतात आणि ह्या नक्या निघत नाहीत, तर असे फिरवून फिरवून त्याला भाजून घ्यायचे। फिरवत राहायचं सारखं, त्याला एक 2-2 मिनिटांना एकसारखं फिरवत राहायचं। असं फिरवून फिरवून बघा भाजायचे, कारण मला खूप सारे असे कमेंट येतात की नक्या कशा भाजायच्या, कशा साफ करायच्या, कोणत्या पद्धतीने साफ करायच्या ते तुम्ही मला दाखवा। तर मी तुम्हाला आज दाखवत आहे। आणि हा गॅस आपला मीडियम आहे, मीडियम गॅसवर मी भाजत आहे। फक्त हलवायच्या नक्यासारख्या, तुम्ही काहीतरी चिमटा वगैरे घ्या आणि अशा पद्धतीने हलवून हलवून आपल्याला भाजायचे त्या। आणि मी तुम्हाला दोन्ही बी पद्धत दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही पळवू नका। आणि छोटी व्हिडिओ आहे, तुम्ही पूर्णपणे संपूर्ण व्हिडिओ बघा आणि रेसिपीला लाईक आणि कमेंट करत जा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते। हे बघा आता नक्या भाजलेल्या आहेत त्या। आता हे मी खाली काढून घेते आणि यांना थंड होऊन द्यायचं। जर तुम्ही गरममध्ये तुम्ही याला काय करायला जाल तर तुमच्या हाताला वगैरे जास्त भाजलं जातं ह्याला, तर आपण ह्याला थोडंसं थंड होऊन देऊया। हे खाली काढून घेतलेलं आहे। हा बघा खाली कॉटनचा कपडा मी धुवून घेतलेला आहे, पाण्यानं वल्ला केलेला आहे। आणि हे बघा आपण हात लावायसारखं थोडंसं हलकंसं गरम आहे, जास्त गरम नाहीये, थंड पूर्णपणे थंड होऊन द्यायचं नाहीये। आता ह्याला बघा डबल कपडा करते, कारण आता हे मला तुम्हाला दाखवायचं म्हणजे असं किचन कट्ट्यावर। हे बघा निघालं, हे असं कुटायचं। हे बघा, हे बघा अशा पद्धतीने निघतं बघा। बघा साफ झाला। तर हे जे राहिलेलं आहे ना, हे राहिलेलं हे हाताने सुद्धा निघतं, ते गरम आहे बघा, वाफ निघते। हे बघा असं हाताने पण निघतं। हे असं केलं ना तर हाताने निघून जातं पूर्णपणे। आता ह्याला काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं। हे असं सुरीनं खरडायचं पूर्णपणे। हे बघा असं, हे अशा पद्धतीत हे पूर्ण निघून जातं बघा, पांढरं पांढरं होतं एकदम। आणि हे जे पूर्ण केस जळून जातात आणि ह्याला धुवून घ्यायचं परत बघा। हे सगळं निघून गेले बघा, ह्याचे केस बिस काय नाही। तर हे आपण भाजल्यामुळे ह्या नकाचा वरचं साईड बघा ही जळून जाते। मग ह्याला काय होत नाही, ही फक्त जळतं आणि केस थोडी थोडी जातात। त्याला धुताना स्वच्छ धुवून घ्यायचं नळाखाली आणि नंतर शिजायला घालायचं। हे आपण आता दुसरी पण करून घेऊया। तर त्याला बघा हे असं तोडून घ्यायचे। हे बघा निघालं आणि हे आज जळत नाही बघा, पांढरं किती। आता आपण ह्याच्यावर असं हे पहिलंच काळं आहे, ह्याच्यावर जर आपण असं कुठलं नाही टेचलं नाही तर ती काळं लागतं त्याला। हे बघा अशा पद्धतीत। आणि खाली जरा जाड कपडा घ्या, त्यासाठी ही मी रुमाल घेतलेला आहे। आणि हे बघा हे असं काढून घ्यायचं। हे बघा निघतं। आता हे गरम आहे, मला भाजते तरी मी तुम्हाला दाखवते की तुम्हाला ते समजलं पाहिजे की हे कसं करायचं ते ह्याच्यामध्ये। हे बघा असं। आणि हे आता धुवून घ्यायचं फक्त आपल्याला स्वच्छ, कारण हे जळलेलं असतं ना, मग त्याचा वास येईल आपल्याला पायासुपामध्ये, म्हणून हे स्वच्छ धुवून घ्यायचं। कारण 4 पाय आणलेले, त्यातले मी तुम्हाला 2 दाखवलेत भाजून। आणि कधी कधी काय होतं, पाय ते लोक जाळून सुद्धा देतात, काढून पण देतात आणि कधी कधी देत नाहीत। मग हे आपण घरी सुद्धा काढू शकतो असं। तर मला अशी कमेंट आलेली की तुम्ही पाय स्वच्छ करून दाखवा। तर हे बघा हे असे साफ करून मी पाय दाखवलेले आहेत, मस्त निघालेले आहेत एकदम अशा पद्धतीचे। आता हे मी स्वच्छ धुवून घेणार आहे। साफ करून घेतले बघा, किती मस्त असं साफ झालेलं आहे, त्याला कुठलं काळा पण राहत नाही आणि हे आपण भाजल्यामुळे असं राहतं। तर हे दोन्ही पण मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता ही झाली बघा पहिली पद्धत। आता ही दुसरी पद्धत आहे। ही पाणी बघा हलकं कोमट पाणी झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये ह्या 2 नक्या बघा आपण भाजलेले आहेत आणि 2 नक्या ह्याच्यामध्ये टाकायचं आणि एक 10 मिनिटं ह्याला चांगलं उकळून द्यायचं। 10 ते 15 मिनिटं झाले आहेत बघा, ह्या नक्या आपल्या चांगल्या उकळलेल्या आहेत त्या। तर नक्यांपेक्षा जास्त पाणी ठेवायचं। मी गॅस बंद केलाय बघा, नक्या खाली आहेत, पाणी वरती जास्त ठेवायचं म्हणजे आपल्या त्या नक्या निघतात। आणि बघा कडनं किती घाण त्याचं निघालेली आहे सगळी। तर आता हे नक्या मी काढून घेते। ही गरम आहे बघा, मी कपड्यावर काढून घेतलेलं आहे पाण्यातून आणि एकच घेतलेली आहे। आपण पहिली बघूया त्याच्यावर काय करायचं माहिती आहे, काही कापड धरायचं असं, कारण भाजल। आणि नक्यांच्या साईडला बघा मारायचं, काही साईडला मारलेलं आहे तर नक्की निघालेली आहे। हे बघा अशा पद्धतीनं ही पण निघालेली आहे बघा। गरम जास्त आहे बरं का, तुम्ही ही करून काढा। आता मला तुम्हाला दाखवायचे, तर मी पूर्णपणे तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करते। ही नक्यांची केस बघा हे कशा हाताने निघतात। मी तुम्हाला दोन्ही पद्धत दाखवलेली आहे ती कसं करायचं हे बघा। तर व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करत जा आणि तुमच्या मित्रमंडळीत शेअर करत जा। तुम्ही इंस्टाग्रामवर असाल तर मला तुम्ही केलेल्या रेसिपींचे फोटो पाठवत जावा। हे बघा पूर्णपणे निघाला आता हे
भाजल्यापेक्षा साफ. आता तुम्हाला मी दुसरी दाखवते. हे आपली शिजवून घेतलेली पाण्यामध्ये आणि हे भाजलेली बघा दोन्ही नक्या बघा. बिलकुल केस राहत नाही ती, व्यवस्थित आणि साफ सुथऱ्या निघते ती. तर अशा पद्धतीने मी दुसरी पण काढून घेते. एक दुसरी पण काढलेली आहे. आता तिला पण तशीच पकडायची. हो का, ह्या साईडला मारायची. हो का, इकडं हो का निघाली. गरम आहे तरी मी तुम्हाला दाखवते की तुम्हाला कळावं नक्की मी कसं केलं. आता ह्याच्यावर तुम्हाला मी प्रत्येक गोष्टी कपडा टाकून दाखवलं होतं करताना. तर आता बघा मी एवढं गरम असताना पण मी तुम्हाला धरून दाखवते. हे बघा हे निघालेले अशा पद्धती. आणि ही त्याची केस बघा लगेच निघते. ह्याच्याबरोबरच निघाले आहेत बघा केस ह्याचे. ह्याला केस राहिले ना, तर ही त्याचा डाग असतो जे पायाचं असतं ना त्याच्या नक्यांचं खवलेलं ते असतं. तर थोडं थोडं आपण ह्याला आता स्वच्छ असं सुरीनं वगैरे असं खरडून घ्यायचं असतं. हे बघा अशा पद्धतीत निघून जातं ते. जरा सुरीनं खरडलं की निघतं. फक्त तुम्ही खाली कॉटनचा एखादा कपडा वल्ला करून घ्यायचा, सुका घेऊ नका. बघा अशा पद्धतीनं बघा ह्या नक्या स्वच्छ झालेल्या आहेत एकदम. ह्या दोन्ही आणि ह्या दोन्ही भाजलेल्या आहेत. त्या दोन्ही प्रकार दाखवले. ती नक्या कशा मी पुढच्या नक्या फक्त आणलेल्या ती. नक्याला काय काय असतं कसं पाया सकाट देतं, तर तसं आपल्याला घरात आल्यानंतर ती पाय लयच करपतात. तर फक्त नक्या पुढच्या कट करून आणायच्या आणि पाय वेगळे आणायचे. कारण ती ह्याच्याबरोबर जर तुम्ही गॅसवर भाजलं तर ते पाय पण जास्त भाजले जातात. म्हणून ह्या नक्या वेगळ्या आणायच्या दोन्ही काढून. आणि ते आता तर सगळे साफ करूनच देतात शक्यतो. तरी पण आता हे कमेंट केलेली, तर मी ह्या कमेंटचं बघा हे मी करून दाखवलेलं आहे. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.